मंगलम. श्री हरिगुरुभ्यो नमः. सर्व समाज बांधवांका नमस्कार. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे सार्ध पंचशतमानोत्सव कार्यक्रमाचे द्वितीय दिवस 28 नोव्हेंबराक परमपूज्य स्वाम्याल्या दिव्य हस्तान आणि आमगेल्या देशाचे प्रधानमंत्रीले उपस्थितींतू हे 550 वर्षाचे उडगासा खातीर 550 रुपये डिनॉमिनेशनाचे कॉइन आणि इंडियन पोस्ट डिपार्टमेंटा वतीन स्पेशल पोस्ट कवर आणि स्टॅम्प रिलीज जाल्लो आसा. तुमकां हे एक स्मरणिका घेवका म्हूण आसल्यार पर्तगाळी मठ 550.org हे सायट मुखांतर बूक करीत. हे सायटांतू तुमकां 3 कॅटेगरीचे कममेरेटिव्ह कॉइन आसा. एक इनॉग्रल फ्रेम ताका 15,550 आणि एक स्टँडी ताका 8,550 आणि कप्पा बॉक्स कॅटेगरी हाका 6,550 आणि स्टॅम्प आणि स्पेशल पोस्टल कवराक 550 रुपीज अशी एक प्राईज दवरला आसा. हे 3 कॉइनां उट्ट तुमकां परमपूज्य स्वाम्यालय मंत्राक्षता आणि स्पेशल पोस्ट कवर आणि स्टॅम्प बी मेळचे आसा. हे स्मरणिका लिमिटेड आशिल्ल्या निमित्तान बुक करच्याक डिसेंबर 15 तारखेपर्यंत मात्र अवकाश आसा. तुम्ही पेमेंट कंप्लीट केल्ले 60 वर्किंग डेज भितर तुम्ही ऑर्डर केल्ले स्मरणिका तुमकां घर पावोवचे वेवस्था आमी करताची. हे एक अवकाशाचे सदुपयोग सर्व समाज बांधवांना करून घेवका म्हणून सार्ध पंचशतमानोत्सव कमिटी वतीन विनंती करता आसाची. धन्यवाद.